डिलिशियस फूड बाय किरण या चॅनलमध्ये मी किरण पालव आपलं स्वागत करत आहे। कालवाची रेसिपी आज मी तुम्हाला दाखवणार आहे। बाजारातून कालवा आणल्यानंतर परत एकदा चेक करायचे की त्याच्यामध्ये आतमध्ये काही कडक भाग आहे की नाही। तसं असेल तर तो काढून टाकायचा, नाहीतर खाताना ते दातात येतात आणि त्याची चव ही कडवट लागते। त्यानंतर व्यवस्थित धुवून साफ करून घ्यायचे आहे। त्यामध्ये आता चवीनुसार मीठ टाकायचं आहे, हळद टाकायची आहे, लाल तिखट टाकायचं आहे। मी इथे 2-2 टीस्पून टाकलेले आहेत, तुम्ही तुमच्या आवडीनुसार ते कमी जास्त करू शकता। गरम मसाला टाकलेला आहे, जवळजवळ 2 चमचे मी टाकलेले आहेत। थोडंसं तेल टाकायचं आहे आणि आता हे मॅरिनेट करून ठेवायचं आहे। मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे आणि 5 ते 10 मिनिटांसाठी जरा बाजूला ठेवायचं आहे। त्यामध्ये आता आपल्याला वाटण घालायला लागेल। माझ्याकडे मालवणी वाटण तयार आहे। मालवणी वाटणाची रेसिपी मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे। ते आता वाटून घ्यायचं आहे, थोडंसं जाडसरच वाटायचं आहे। एका कढईमध्ये तेल घालायचं आहे, तेल थोडंसं जास्त घालायला लागतं। मी ते अर्धा डाऊल घातलेला आहे। 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या घालायच्या आहेत, एक अख्खा कांदा कापून घालायचा आहे आणि तो व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे। कांदा ट्रान्सपरंट झाला की आपण कालवांची मच्छी त्यामध्ये घालायची, व्यवस्थित परतून घ्यायची। आता त्यामध्ये 4 ते 5 कोकमं घालायचे, कोकमाने जरा आंबटपणा येतो। वाटलेलं वाटण घालायचं आहे, वाटणाचं प्रमाण कमी जास्त करू शकता। आता ते व्यवस्थितपणे एकजीव करून घ्यायचं, ढवळून घ्यायचं आहे आणि त्याला थोडं तेल सुटायला द्यायचं आहे। आता त्यामध्ये कोथिंबीर घालून घ्यायची, आता त्यामध्ये मी वाटणाचं उरलेलं पाणी आहे ते मिक्स करून घेते आणि व्यवस्थित ढवळून घ्यायचे। आता त्यामध्ये 5 ते 10 मिनिटांसाठी चांगली वाफ यायला द्यायची आहे, त्यासाठी मी यावर झाकण ठेवलेलं आहे। 10 मिनिटांनंतर पूर्ण वाटण सुकलेलं असेल, हवं असेल तर यामध्ये थोडंसं पाणी घालून तुम्ही पातळ करू शकता। त्यात अगदी चिमूटभर लाल तिखट आणि गरम मसाला वरून शिवरायचा आहे। तिखटाचे प्रमाण हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता। आपली कालवांची भाजी तयार झालेली आहे। ही जर रेसिपी आपण करून बघा, जर आपल्याला आवडली तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा।